आता पाटो कसं धुवून ठेवायचो तो बघा, त्याका आधी ह्यो असं उभं करायचो आणि असं पाणी वाचायचं आणि ह्या पाणी आता मी वाटलंय ना तर एवढाच ओल्या झाला थयच असा ह्या पाणी असा बघा एक हात फिरवलो की वरवटो आपलं झालो स्वच्छ. परत तो ठेवायचो परातीत आणि ह्या पाणी व्हायच्या हय असा फिरवायचा जिथपर्यंत आपण वाटलं होता आणि ह्या पाणी आपण आपल्या ताटात असा काढून घ्यायचा, पटकन ढकलायचा म्हणजे हायना गळला तरी कपडो असा. परत काय करायचा हय घ्यायचो एकदा नाऊक घालायचा एका झाला तो वरवाट आपलं वरवाटो एकदम स्वच्छ झालो बघा काही चटणी लागलेली हा नाही. तो ठेवते हय आणि ह्या पाणी परत असा गोल फिरून घेते असा दोनदा केला ना की होता झाला. तुमका अजून वाटतात तर नाही तो असो पण पाटो उभं ठेवायचो नाही, उभं ठेवलं तर पाट्याने आपली काय होतं आता मुंबईची लादी ती फुटतली हे का आडवच ठेवायचो. जास्तीत जास्त लोक बाथरूम मध्ये ठेवतात आम्ही पण तसंच ठेवतो. तुम्ही काय ठेवतात तो कमेंट मध्ये सांगा.